नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण सुरणाचे कुरकुरीत कापे कसे फ्राय करायचे हे पाहूया। त्यासाठी आपण इथे सुरणाचे या प्रकारे असे स्लाइस करून घेतले। ह्याला थोडीशी खाज असते, त्यासाठी आपण इथे कोकमाचा रस घेतलेला आहे, तो लावून घेऊया। छान आपल्याला लावून घ्यायचं आहे। हे बघा, आपण छान कोकमाचा रस लावून घेतलेला आहे। आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। पाव चमचा हळद टाकूया। एक चमचा मालवणी मसाला टाकूया। छान असं मिक्स करून घेऊया। मसाला आपल्याला छान लावून घ्यायचा आहे। हे बघा, छान आपण मसाला लावून घेतलेला आहे। आपण याला 5 मिनिटं बाजूला ठेवूया। तोपर्यंत आपण सुरणाच्या कापांना लावण्यासाठी एक कोटिंग बनवून घेऊया। आपण इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा आपण रवा घेतलेला आहे। आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया। चिमूटभर हळद आपल्याला ॲड करायची आहे। पाव चमचा मसाला टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि मसालाही छान मुरलेला आहे। ह्याला कोटिंग लावून घेऊया। हे बघा, याप्रमाणे आपल्याला लावून घ्यायचं आहे। थोडंसं प्रेस करायचं आहे। आपण सर्व स्लाइसला याप्रमाणे कोटिंग लावून घेऊया। या ठिकाणी आपण सर्व स्लाइसला तांदळाचं पीठ आणि रव्याचं कोटिंग लावून घेतलेलं आहे। आता आपण फ्राय करून घेऊया। फ्राय करण्यासाठी आपण इथे तवा छान गरम करून घेतलेला आहे। आपण त्यामध्ये तेल टाकूया। तेल आपल्याला या प्रकारे फिरवून असं टाकायचं आहे, म्हणजे सर्वीकडनं छान लागलं जाईल। तेल आपलं गरम झाले छान। आपण कापूस फ्राय करून घेऊया। या प्रकारे अलगद असं सोडून घेऊया। एक 2 मिनिटं आपल्याला एका साईडनं फ्राय करून घ्यायचं आहे। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण पलटी मारून घेऊया। हे बघा, छान फ्राय झालंय। आपण दुसरी साईडही फ्राय करून घेऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहे आणि दुसरी साईडही आपली छान फ्राय झालेली आहे। आपण याला काढून घेऊया। हे बघा, आता आपण दुसरी बॅच फ्राय करून घेऊया। थोडंसं तेल घेऊया।
स्लाइस सोडायचे आपल्याला। या प्रकारे तुम्ही सुरणाची कापं फ्राय करून बघा, अतिशय छान लागतात। या प्रकारे आपण सर्व स्लाइस फ्राय करून घेऊया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।